पुण्यातील लॉ कॉलेजमध्ये आज वार्षिक स्नेहसंमेलनाचा सोहळा होणार होता. संपूर्ण कॅम्पस रंगीबिरंगी रोषणाईने उजळून निघाला होता. ऑडिटोरियम तर अक्षरशः पाहत राहावं असं सजलं होतं. सुंदर सजवलेला भव्य मंच आणि त्यावर चार चांद लावत होते स्मार्टपणे तयार होऊन बसलेले कॉलेजचे विद्यार्थी. कार्यक्रम सुरू झाला होता, त्यामुळे सगळे विद्यार्थी शांतपणे बसून त्याचा आनंद घेत होते. दुसरीकडे कॉलेजच्या इमारतीच्या कॉरिडॉरमधून एक विद्यार्थी भराभर पावलं टाकत चालत येत होता. त्याच्या हातात आज प्राचार्य वाचणार असलेल्या वार्षिक अहवालाची फाईल होती. खरं तर तो अहवाल त्यानेच तयार केला होता. हाच आहे आपल्या कथेचा नायक, श्री संकल्प राव, लॉ कॉलेजच्या अंतिम वर्षाचा विद्यार्थी. दरवर्षी आपल्या बॅचमध्ये पहिला क्रमांक पटकावणारा संकल्प केवळ बुद्धिमानच नव्हता, तर त्याचं व्यक्तिमत्वही तितकंच प्रभावी होतं. उंच, सुदृढ शरीरयष्टी आणि खूप काही बोलून जाणारे त्याचे खोल डोळे. अनेकदा त्याला काही बोलायची गरजच पडत नसे. त्याच्या डोळ्यातूनच त्याचा राग स्पष्ट दिसून यायचा. अभिमान आणि ॲटिट्यूड तर त्याच्यात अक्षरशः ओसांडून वाहत होते. अभ्यास आणि जिम एवढंच त्याचं विश्व होतं. मुलींपासून तो कायम 4 हात दूर राहायचा. त्यामुळे त्याच्या आयुष्यात आजवर कोणत्याही मुलीचं आगमन झालं नव्हतं. त्याच्यामध्ये प्रेम वेम या फक्त पुस्तकातल्या गोष्टी आहेत. खऱ्या आयुष्यात इतकं समर्पण कोणातच नसतं आणि दिखाऊ नात्यासाठी माझ्या आयुष्यात अजिबात जागा नाही. तेवढ्या समोरच्या कॉरिडॉरमधून एक मुलगी धावत येत होती. तसं पाहिलं तर ती नेहमीच घाईत असायची, पण आज जरा जास्तच. कारण कार्यक्रम सुरू झाला होता आणि तिच्या नावाची घोषणा देखील झाली होती. याच घाई गडबडीत धाडकन अंशुला सरळ संकल्पवर आदळली. स्वतःला सावरण्यासाठी तिने त्याचा हात घट्ट पकडला. आय एम व्हेरी सॉरी असं म्हणत ती लगेच खाली वाकली. धक्का लागल्याने संकल्पच्या हातातील फाईल खाली पडली होती आणि तिची सगळी पानं विखरली होती. मिस्टर ॲरोगंटचा पारा चढण्यासाठी एवढंच पुरेसं होतं. अंशुला खाली बसून पानं गोळा करू लागली. तेवढ्यात संकल्पही खाली बसला आणि तिच्या हातातून स्वतःची फाईल हिसकावत म्हणाला, तुमचे डोळे व्यवस्थित काम करतात ना? समोर पाहून चालता येत नाही का? त्या आवाजात अशी काही जादू होती की अंशुलाने नकळत त्याच्याकडे पाहिलं. क्षणभर दोघांचे डोळे एकमेकांवर स्थिरावले. पहिल्यांदाच ते एकमेकांना पाहत होते आणि कदाचित डोळ्याच्याच वाटेने दोघंही एकमेकांच्या हृदयात उतरले होते. संकल्प तर अंशुलाच्या मोठ्या काळ्याभोर बोलक्या डोळ्यात हरवून गेला होता. काय झालं कोण जाणे? त्याचं हृदय अचानक जोरात धडधडू लागलं. पण दुसऱ्या क्षणी तो स्वतःला सावरत उभा राहिला आणि नेहमीच्या रुबाबात म्हणाला, बेजबाबदार मुलगी. अंशुला आश्चर्याने त्याच्याकडे पाहतच राहिली. बाणातच ती पुटपुटली, कसला मुलगा आहे हा? मुलींशी बोलायची साधी तमीजही नाही. देवाने थोडं रूप दिलं म्हणून स्वतःला ऋतिक रोशन समजतोय बहुतेक. संकल्प पुढे निघाला, पण 2 पावलं चालून पुन्हा थांबला. विस्कटलेली पानं नीट लावत त्याने मागे वळून म्हटलं, वादळासारखं का धावता? नीट चालता येत नसेल तर एका जागी शांत बसावं. बहुतेक त्याच्या मनातली चिडचिड अजून संपली नव्हती. आता मात्र अंशुलाचाही पारा चढला. ती त्याच्याकडे रोखून पाहत मोठ्याने म्हणाली, मी ना वादळासारखी चालते ना बेजबाबदार आहे. माझी आजी तर म्हणते मी वसंताच्या गार झुळकीसारखी येते आणि सगळ्यांना आनंद देऊन निघून जाते. ती क्षणभर थांबली आणि पुन्हा म्हणाली, आणि एक गोष्ट अजून सांगते, तुम्ही ना 1 नंबरचे अकडू आणि कुचक्या स्वभावाचे माणूस आहात. आधी मुलींशी नीट बोलायला शिका, समजलात? अंशुलाचं ते निरागस पण ठाम बोलणं ऐकून संकल्प अक्षरशः थक्क झाला. ही मुलगी कोण आहे? आपल्याच कॉलेजची आहे का? तिला संकल्परावच्या रागाबद्दल माहीत नाही का? रागाने तो तिच्याकडे चालत जाऊ लागला. तेवढ्यात मागून प्राचार्याचा आवाज आला, मिस्टर संकल्प, जरा माझ्या कॅबिनमध्ये ये. संकल्प थांबला. जाता जाता त्याने एकदा मागे वळून पाहिलं, पण तोपर्यंत ती मुलगी तिथून निघून गेली होती. मग संकल्प प्राचार्याच्या कॅबिनकडे निघून गेला. थोड्याच वेळात ऑडिटोरियम मधील माईक वरून एक आवाज घुमला, आता सगळ्यांनी आपलं हृदय थांबवून बसा, कारण आता त्या पुरस्काराचं अनाउन्समेंट होणार आहे ज्याची संपूर्ण कॉलेजमधील विद्यार्थी वर्षभर आतुरतेने वाट पाहत असतात. यंदाचा बेस्ट स्टुडंट बॉय पुरस्कार मिळत आहे मिस्टर संकल्प राव यांना. क्षणात संपूर्ण सभागृह टाळाच्या कडकडाटाने
दुमदुमून गेलं. संकल्प आपल्या नेहमीच्या रुबाबात आणि आत्मविश्वासाने स्टेजवर चढत होता. साहेब आज थोडं हसले असते तर काही बिघडलं नसतं, पण नाही, हसणं तर जणू यांना माहीतच नव्हतं. स्टेजवर पोहोचताच संकल्पने ट्रॉफी स्वीकारली. प्रमुख पाहुणे आणि उपस्थित मान्यवरांशी हस्तांदोलन केलं. नम्रपणे थँक्यू म्हणत तो स्टेजच्या मागच्या बाजूला निघून गेला. पुन्हा एकदा अनाउन्समेंट झाली आणि यंदाचा बेस्ट स्टुडंट गर्ल पुरस्कार मिळत आहे मिस अंशुला यादवंशी यांना. पुन्हा एकदा संपूर्ण ऑडिटोरियम टाळ्याच्या गजराने दणाणून गेलं. अंशुला घाईघाईने स्टेजकडे धावत आली. स्टेजवर पोहोचताच तिने उपस्थित सर्व ज्येष्ठांना नम्रपणे वाकून नमस्कार केला. ट्रॉफी स्वीकारताना गोड स्माईल देत सर्वांचे आभार मानले. मात्र ट्रॉफी हातात घेताच तिला तिच्या आईबाबांची आठवण झाली. क्षणात तिचे डोळे पाणावले. तिचे अश्रू कुणाच्या नजरेस पडू नयेत म्हणून ती पटकन स्टेजच्या मागच्या बाजूला निघून गेली. तिच्या डोळ्यासमोर जुनं चित्र तरळून गेलं. जेव्हा जेव्हा ती वर्गात पहिली यायची तेव्हा तिचे बाबा तिला आनंदाने आपल्या खांद्यावर उचलून संपूर्ण घरभर पळायचे आणि ती खळखळून हसत म्हणायची, बाबा अजून वेगात पळा, अजून वेगात. आणि समोर उभी असलेली तिची आई बाप लेकीचं ते निरागस प्रेम पाहून सुखावून जायची. पण आज आज तिच्या या यशाचा आनंद साजरा करण्यासाठी तिला खांद्यावर उचलून फिरवणारे बाबा नव्हते. तिच्या आनंदात आनंद मानणारी आईही नव्हती. तिला फक्त कुठेतरी एकांतात जाऊन मनसोक्त रडायचं होतं. पण तेवढ्यात समोरून येणाऱ्या संकल्पशी तिची पुन्हा एकदा इतकी जोरदार धडक झाली की दोघांच्या हातातील ट्रॉफ्या खाली पडून जमिनीवर आपटल्या आणि त्या क्षणी अंशुलाही तोल जाऊन थेट संकल्पच्या अंगावर पडली. स्वतःला सावरण्यासाठी दोघांनी नकळत एकमेकांचे हात घट्ट पकडले. संकल्पच्या तोंडून चिडून शब्द बाहेर पडले, व्हॉट द हेल. अंशुला त्याच्या पकडीतून सुटण्यासाठी बाजूला सरकू लागली. पण ती वेदनेने कळवळली, कारण तिचे लांब सळक मोकळे केस संकल्पच्या कोटाच्या बटनात अडकले होते. संकल्पने तिला शांत करत म्हटलं, 1 मिनिट मिस, एवढा आवाज करू नका, नाहीतर संपूर्ण ऑडिटोरियम इथेच जमेल. असं म्हणत त्याने अतिशय सावधानपणे तिचे केस आपल्या कोटच्या बटनातून अलगद सोडवले. अंशुला खाली वाकून आपली ट्रॉफी उचलू लागली. तेवढ्यात संकल्प पुन्हा चिडलेल्या आवाजात म्हणाला, सकाळपासून तुम्हाला धडकण्यासाठी मीच सापडलो आहे का? मी जिथे जाईन तिथे तुम्ही समोर येताच, आणि इतके लांब केस सांभाळता येत नसतील तर ते नीट बांधून ठेवायचे ना, बेजबाबदार मुलगी. इतकं बोलून तो रागाने तिथून निघू लागला. पण 2 पावलं पुढे जाऊन पुन्हा मागे वळला आणि म्हणाला, आणि अजून एक गोष्ट, तुमच्यासाठी हेच बरं होईल की यापुढे पुन्हा कधी माझ्या समोर येऊ नका, समजलात? तसं पाहिलं तर अंशुला खूपच साधी, निरागस आणि लाजाळू मुलगी होती. पण समोरून कोणी सतत सुनावत असेल तर तीही गप्प बसणाऱ्यांपैकी नव्हती. तिने आपले मोठे मोठे डोळे त्याच्याकडे रोखले आणि म्हणाली, तुमच्या माहितीसाठी सांगते, मलाही काही तुमच्याशी धडकण्याचा शौक नाही. मला तर माझ्या आईबाबांची आठवण आली होती. इतकं म्हणताच तिच्या पाणावलेल्या डोळ्याकडे पाहून संकल्पच्या मनात काहीतरी हललं. अंशुला मात्र अजूनही रागाने बोलत होती, तुम्हीही समोर पाहून चालू शकत होतात ना? आणि ऐका, तुमच्यासारख्या उद्धट माणसाला पुन्हा भेटण्याची माझीही अजिबात इच्छा नाही, समजलात? मोठे आले लॉर्ड गव्हर्नर. आता मात्र संकल्पच्या तोंडातून एकही शब्द बाहेर पडला नाही. तो फक्त त्या सतत बोलणाऱ्या मुलीकडे एकटक पाहत राहिला. हा तोच संकल्पराव ज्याच्या रागाला संपूर्ण लॉ कॉलेज घाबरत होतं. मिस्टर अकडू कधी कोणत्या गोष्टीवर सुतळी बॉम्ब सारखा फुटेल याचा काहीच नेम नसायचा. पण आज ही मुलगी त्याला एकापेक्षा एक उपाधी देत होती आणि जणू त्याच्या कानावर त्यातलं काहीच पडत नव्हतं. तेवढ्यात मागून त्याचा मित्र साहिलचा आवाज आला, काय रे भावा, त्या लॉबीने तुझं असं काय बिघडवलंय जो इतका एकटक बघत उभा आहेस? साहिलचा आवाज ऐकून संकल्प भानावर आला, कारण त्याचं भान हरपणारी ती मुलगी तिथून निघून गेली होती. कार्यक्रम संपला. संकल्प हॉस्टेलमधल्या आपल्या खोलीत साहिल सोबत बसला होता. साहिल मात्र त्याच्याकडून पार्टीची मागणी करत होता आणि संकल्प शांतपणे त्याचं बोलणं ऐकत बसला होता. साहिल हसत म्हणाला, काय राव साहेब, आज एवढे शांत कसे? तुमची तर बोलतीच बंद झाली आहे. संकल्पने रागाने त्याच्याकडे पाहिलं. साहिल लगेच घाबरत म्हणाला, अरे मी तर सहज म्हणालो, सकाळपासून तुला हाक मारतोय पण तू कुणाच्याच बोलण्याला उत्तर देत नाहीस.
आता गप्प का बसलायस? संकल्पने पुन्हा एकदा त्याच्याकडे कटाक्ष टाकला आणि डोळे मिटून बेडवर आडवा झाला. पण साहिल इतक्या सहजासहजी हार मारणाऱ्यांपैकी नव्हता. नाटकी चेहरा करत तो म्हणाला, मनातलं कुणाशी तरी बोलून टाकलं की मन हलकं होतं. एकदा तरी तुझ्या मनातलं सांगून बघ, बरं वाटेल. हे ऐकताच संकल्पने रागाने आपली उशी उचलून सरळ साहिलच्या तोंडावर फेकली. आता मला शांतपणे झोपू देशील की तुझाच हिशेब करू? साहिल उशी बाजूला करत म्हणाला, काय रे, बिचाऱ्या लेकराचा जीव घेतोस का? मी तर तुझ्याच भल्यासाठी बोलत होतो. ठीक आहे, जेव्हा सांगावंसं वाटेल तेव्हा सांग. संकल्प बेडवर मांडी घालून बसला. क्षणभर शांत राहून तो म्हणाला, एका मुलीने आज सकाळपासून माझं डोकंच फिरवलंय. सारखी येऊन माझ्यावर धडकते आणि वरून असं वाटतंय की माझ्या हृदयालाच काहीतरी झालंय. वारंवार धडधडायला लागतं. हे ऐकताच साहिलच्या चेहऱ्यावर एक मोठं मिश्किल हसू उमटलं. डोकं हलवत तो म्हणाला, अच्छा, तर ही गोष्ट आहे. म्हणूनच म्हणत होतो, आज आपल्या रावसाहेबांच्या चेहऱ्यावर 12 का वाजलेत? मामला तर भारीच गंभीर दिसतोय. तो खट्याळपणे हसत पुढे म्हणाला, तशी कशी आहे रे ती? नक्की एखादी अप्सराच असेल जिने आपल्या या संन्यासी बाबाचं डोकं फिरवून टाकलंय. हे ऐकताच संकल्पने झटकन साहिलची मान पकडली आणि म्हणाला, म्हणूनच मी तुझ्याशी काहीच बोलत नाही, कारण त्यानंतर तू तुझ्या मनाने काहीही अर्थ काढतोस आणि मग काहीही बडबडत बसतोस. साहिल मोठ्याने ओरडला, अरे मेलोरे, सोड मला. या बिचाऱ्या लेकरानं तुझं काय बिघडवलंय? संकल्पने त्याच्याकडे रागाने पाहिलं, त्याच्यावर एक कटाक्ष टाकला आणि आपल्या बेडवर जाऊन शांतपणे झोपून गेला. दुसऱ्या दिवसापासून 15 दिवसांच्या सुट्ट्या सुरू होणार होत्या. प्रत्येकालाच आपल्या घरी जाण्याची घाई लागली होती. सगळे मित्र 15 दिवसांनी पुन्हा भेटायचं वचन देत आपापल्या मार्गाने निघून गेले. पण संकल्पची नजर मात्र कोणाला तरी शोधत होती. कॉलेजच्या गेटमधून बाहेर पडताना त्याने एकदा मागे वळून कॉलेजच्या इमारतीकडे पाहिलं. का कोण जाणे, त्याच्या मनात एक विचित्र पोकळी निर्माण झाली होती. पण स्वतःच्या मनात नेमकं काय सुरू आहे हे त्याला समजत नव्हतं. इकडे अंशुलाही आपल्या खोलीत सामान भरत विचाराच्या गर्तेत हरवली होती. त्या मुलाने मला किती वाईट पद्धतीने सुनावलं. माझी चूक इतकी मोठीही नव्हती. तरीही सारखा त्याचाच विचार का येतोय? आणि शेवटी तो ज्या पद्धतीने शांतपणे माझ्या डोळ्यात पाहत उभा होता, त्या नजरेची ओढ मी विसरू का शकत नाहीये? कॉलेजमधून निघतानाही तिच्या मनात एक अनामिक रिकामेपणा दाटून आला होता. दिल्लीतील एका उच्चभ्रू परिसरात असलेल्या राव सदनमध्ये आज चांगलीच लगबग सुरू होती. राव रतन सिंग लॉनमध्ये काही पाहुण्यांशी गप्पा मारत बसले होते, पण त्यांची नजर मात्र वारंवार मुख्य गेटकडे जात होती. त्यावेळी ते आपल्या मुलाची आतुरतेने वाट पाहत होते. दिल्ली विमानतळावरून टॅक्सीने संकल्प घरी पोहोचला. त्याची आई तर कित्येक वेळापासून आपल्या लाडक्या मुलाची वाट पाहत होती. क्षणोक्षणी तिची नजर गेटकडे वळत होती. मुलगा दिसताच ती आनंदाने त्याला मिठी मारण्यासाठी पुढे सरसावली. पण संकल्पने नम्रपणे खाली वाकून तिच्या पायांना स्पर्श केला आणि म्हणाला, आई, खूप दमलोय, थोडा वेळ झोपतो. असं म्हणत तो सरळ आपल्या खोलीत निघून गेला. अलीकडे तो मुद्दामच घरच्यांपासून थोडं अंतर ठेवण्याचा प्रयत्न करत होता. कारण होतं त्याच्या लग्नाचा विषय. पण ज्यांचं मिलन नियतीने ठरवलं असतं ते कोणाच्याही प्रयत्नांनी टाळता येत नाही. लाख प्रयत्न केले तरी भेट होणारच असते. संकल्पची मोठी बहीण दिशा, तिचं लग्नही दिल्लीतच झालं होतं. संकल्प घरी आल्याचं कळताच तीही लगेच राव सदनमध्ये आली. थोड्या वेळाने त्याच्यासाठी कॉफी बनवून ती त्याच्या खोलीत गेली आणि त्याच्या शेजारी बसत म्हणाली, उठ ना संकल्प, बाबा बऱ्याच वेळापासून तुला बैठकीत बोलावत आहेत. संकल्प थोडा बाजूला सरकत म्हणाला, काय आहे ग ताई, या घरात मला थोडा वेळ शांतपणे झोपूही देणार नाही का कुणी? दिशा हसली आणि मग म्हणाली, सर्वात आधी तर अभिनंदन, बेस्ट स्टुडंटचा पुरस्कार मिळाल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा. ती पुन्हा म्हणाली, चल आता खाली ये, खूप महत्वाचं काम आहे. संकल्पने त्रासिक चेहरा करत उत्तर दिलं, तुमचं ते महत्वाचं काम मला चांगलंच माहित आहे. पुन्हा लग्नाचाच विषय काढणार ना? एकदा सांगितलंय ना, मला लग्नात अजिबात रस नाही. तो वैतागून पुढे म्हणाला, तरीही तुम्ही सगळेजण माझ्याच मागे लागलेले असता. क्षणभर थांबून तो बहिणीकडे पाहत म्हणाला, खरंच सांगतो ताई, असं सुरू राहिलं ना तर मी घरी येणंच बंद करीन.
तेवढ्यात त्याची आई हातात खिरीची वाटी घेऊन खोलीत आली आणि प्रेमाने म्हणाली, बेटा बघ, तुझ्या आवडीची खीर केली आहे. आधी ती खाऊन घे, मग बाबांना भेट. किती दिवसापासून ते तुझी वाट पाहत आहेत. संकल्प काही न बोलता आईच्या हातातून खिरीची वाटी घेत शांतपणे खाऊ लागला. आता त्याचा मूड थोडा सुधारलेला होता. मग बहिणीच्या गळ्यात हात टाकत तो हसत म्हणाला, चल ग ताई, जाऊया बाबांकडे. बैठकीत पोहोचल्यावर तो एका आज्ञाधारक मुलासारखा शांतपणे बसला. थोडा वेळ कॉलेज, अभ्यास आणि निकालाबद्दल बोलणं झालं. त्यानंतर राव रतन सिंग गंभीर होत म्हणाले, बेटा, तुझ्यासाठी आम्ही एक मुलगी पसंत केली आहे. उद्या ती आणि तिच्या घरचे आपल्या घरी येणार आहेत. फक्त एकदा तिला भेट. संकल्प शांतपणे म्हणाला, बाबा, तुम्हाला माहित आहे, माझा लग्नावर विश्वास नाही. एखाद्या अनोळखी व्यक्तीशी लग्न करून संपूर्ण आयुष्य तिच्यासोबत कसं घालवायचं? राव रतन सिंग हसत म्हणाले, माझ्यासाठी एकदा तिला पाहून तर घे. आवडली नाही तर सरळ नकार दे. मी आणि महिमा एका लग्न समारंभात तिला आधीच भेटलो आहोत. ते आत्मविश्वासाने पुढे म्हणाले, मला पूर्ण खात्री आहे, तू तिला नकार देऊ शकणार नाहीस. प्रत्येक बाबतीत ती तुझ्यासाठी योग्य आहे. संकल्प आपल्या बाबांचं मन मोडू शकत नव्हता, म्हणून तो शांतपणे उठून निघू लागला. तेवढ्यात बाबांनी पुन्हा आवाज दिला, आणि हो, ती मुलगी तुझ्याच कॉलेजमध्ये शिकते. संकल्प थांबला. राव रतन सिंग पुढे म्हणाले, अंशुला यादवंशी. हे नाव ऐकताच संकल्पला जणू 440 वोल्टचा झटकाच बसला. तो जागेवरून दचकूनच उभा राहिला. काय बाबा, कोण? पण तेवढ्यात राव रतन सिंग यांचा फोन वाजला. ते फोन घेत बाहेर निघून गेले. पण इकडे संकल्प जागच्या जागीच उभा राहिला. अंशुला यादवंशी म्हणजे तीच मुलगी जी माझ्याशी दोनदा धडकली आणि जिने माझ्यासोबत बेस्ट स्टुडंटचा पुरस्कारही जिंकला. त्याने वर आकाशाकडे पाहत मनातच म्हटलं, देवा, माझ्यासोबत हे नेमकं काय चाललंय, काहीच कळत नाहीये. तेवढ्यात त्याची आई आणि दिशा आत आल्या. आई हसत म्हणाली, बेटा, जेव्हा काहीच समजत नाही ना, तेव्हा सगळं देवाच्या इच्छेवर सोडून द्यायचं. संकल्पने एक डोळा किंचित बारीक करत आईकडे पाहिलं आणि म्हणाला, आई, हे तुम्ही बरं केलं नाही. आईने प्रेमाने त्याच्या डोक्यावरून हात फिरवला. बेटा, फक्त आमच्यासाठी एकदा त्या मुलीला भेट. जर ती तुला आवडली नाही तर विश्वास ठेव, आम्ही तुला कधीच जबरदस्ती करणार नाही. संकल्पने दीर्घश्वास घेतला. फक्त तुमच्यासाठी आई, मी एकदा त्यांना भेटेन, पण त्यापुढे माझ्याकडून कोणतीही अपेक्षा ठेवू नका. असं म्हणत तो आपल्या खोलीत निघून गेला. पलंगावर पडून तो विचार करू लागला. घरचे माझ्या लग्नामागे एवढे का लागले आहेत? मला माहित आहे, अशी एकही मुलगी नाही जी मला आवडेल, पण हे त्यांना कसं समजावं? त्या रात्री संकल्पाला झोपच लागली नाही. इकडे अंशुला पुण्यावरून विमानाने थेट दिल्ली विमानतळावर उतरली होती. तिला घेण्यासाठी तिचे काका कमल किशोर यादवंशी आणि मोठा चुलत भाऊ समर यादवंशी, जो तिच्यावर जीवापाड प्रेम करत होता, विमानतळावर आधीपासूनच उभे होते. अंशुलाला घेऊन ते थेट एका हॉटेलमध्ये आले. अंशुलाने कुतूहलाने विचारलं, काका, अशी कोणती तातडीची गोष्ट होती की मला थेट घरी न बोलावता दिल्लीला बोलावलं? काकांनी प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. बेटा, मुली इतक्या पटकन मोठ्या होतात की घरच्यांनाही कळत नाही. आता आम्हालाही आमच्या लेकीच्या लग्नाची चिंता वाटू लागली आहे. अंशुला लगेच म्हणाली, काका, अजून माझं LLBचं शिक्षणही पूर्ण झालेलं नाही. मग इतक्या लवकर लग्न कसं करू? काकांनी गंभीर होत उत्तर दिलं, अंशुला, आम्ही तुझ्यापासून काहीही लपवणार नाही. विद्युतने तुझ्याच लॉ कॉलेजमध्ये पहिल्या वर्षात प्रवेश घेतला आहे. त्याच्यामुळे आणि त्याच्या घरच्यांमुळे आम्ही तुझ्या सुरक्षिततेसाठी कायम चिंता करत असतो. ते पुढे म्हणाले, मी आणि समर आज आहोत तुझ्यासोबत, पण तुझं लग्न झालं तर तो विद्युत कायमचा तुझा पाठलाग सोडून देईल. क्षणभर थांबून ते हसले. दिल्लीमध्ये आमचे एक अतिशय जवळचे मित्र आहेत, राव रतन सिंग. काही दिवसांपूर्वी आम्ही त्यांच्या घरी गेलो होतो. तिथे त्यांचा मुलगा संकल्प भेटला. अतिशय समजूतदार, हुशार आणि गुणी मुलगा आहे. त्याला भेटल्यानंतर आम्हाला वाटलं, आपल्या अंशुलासाठी त्याच्यापेक्षा चांगला मुलगा मिळणं अशक्य आहे. संकल्प हे नाव कानावर पडताच अंशुलाच्या छातीत धस्स झालं. तिने आश्चर्याने काकांकडे पाहिलं. काका आपल्या बोलण्यात मग्न होते. आणि बेटा, माहित आहे का, तोही तुझ्याच कॉलेजमध्ये शिकतो.
हे ऐकताच अंशुलाच्या चेहऱ्याचा रंगच उडाला. भीतीने तिच्या कपाळावर घामाचे थेंब चमकू लागले. ज्याला पुन्हा आयुष्यात कधीच भेटायचं नाही असं मी ठरवलं होतं, त्याच्याशीच आयुष्यभराचं नातं. या विचारानेच तिचं मन घाबरून गेलं. तितक्यात समरने तिच्या गळ्यात प्रेमाने हात टाकला आणि म्हणाला, "अगं वेडाबाई, इतकी का काळजी करतेस? तुला मुलगा आवडला नाही तर काही हरकत नाही. आम्ही तुझ्यावर कोणताही दबाव आणणार नाही. फक्त बाबांच्या म्हणण्याखातर एकदा भेटून घेण्यात काय हरकत आहे?" अंशुलाने मनातली घालमेल लपवत हळूच मान डोलावली. का कोण जाणे, तिला नकार देता आला नाही. दुसऱ्या दिवशी राव विलामध्ये चांगलीच लगबग सुरू होती. घरात पाहुण्यांच्या स्वागताची जोरदार तयारी सुरू होती. राव रतन सिंग स्वतः प्रत्येक व्यवस्थेची पाहणी करत होते, तर त्यांची पत्नी महिमा पाहुण्यांच्या जेवणा खावण्याच्या तयारीत व्यस्त होती. थोड्याच वेळात एक आलिशान कार गेटमधून आत आली. राव रतन सिंग लगेच स्वागतासाठी पुढे गेले. कारमधून उतरताच त्यांनी आपला जिवलग मित्र कमल किशोर यादवंशी यांना मिठी मारली. "ये मित्रा, तुमचं मनापासून स्वागत आहे." तेवढ्यात महिमाची नजर कारमधून उतरलेल्या अंशुलावर पडली. तिने प्रेमाने पुढे येत म्हटलं, "ये बेटा." अंशुलाने नम्रपणे रतन सिंग आणि महिमा यांच्या पाया पडून आशीर्वाद घेतला. महिमाने तिला प्रेमाने मिठी मारली आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली, "सुखी रहा बेटा." मग तिचा हात धरून ती अंशुलाला घरात घेऊन गेली. समरही बहिणीच्या शेजारीच चालत होता. बैठकीत आल्यावर अंशुला शांतपणे मान खाली घालून समरच्या शेजारी सोफ्यावर बसली. महिमाने दिशाला नजरेने इशारा केला. दिशा संकल्पला बोलवण्यासाठी त्याच्या खोलीत गेली. तो पलंगावर डोळे मिटून पडला होता. ती म्हणाली, "संकल्प उठ, पाहुणे आलेत, सगळे तुझी वाट पाहतायत." संकल्प डोळे न उघडताच म्हणाला, "ताई, आधीच सांगतोय, माझ्यावर कोणीही जबरदस्ती करायची नाही, नाहीतर मी आजच पुण्याला परत जाईन." क्षणभर थांबून तो पुढे म्हणाला, "तुमच्या म्हणण्याखातर मी एकदा तिला भेटेन, पण त्यानंतर काहीही अपेक्षा ठेवू नका." दिशा खट्याळपणे हसली. "अरे माझ्या अकडू भावा, आधी तिला पाहून तर घे. तिला पाहताच तुझी शुद्ध हरपली नाही ना, तर सांग." संकल्पने रागाने तिच्याकडे कटाक्ष टाकला. दिशा त्याच्या हाताला धरत लाडाने म्हणाली, "चल आता, सगळे तुझी वाट पाहत आहेत." लोअर आणि साधा टी शर्ट घातलेला संकल्प शांतपणे खाली बैठकीत आला. बैठकीच्या दाराजवळ पोहोचताच त्याची नजर मान खाली घालून बसलेल्या अंशुलावर पडली. क्षणात त्याच्या मनात एक अनामिक अस्वस्थता पसरली. का होतंय असं हे त्याला समजत नव्हतं आणि म्हणूनच त्याला स्वतःवरच राग येत होता. तो शांतपणे जाऊन बाबांच्या शेजारी उभा राहिला. कमल किशोरजी प्रेमाने म्हणाले, "ए बेटा, इथे बस. आपण याआधीही भेटलो आहोत." संकल्पने दुरूनच हात जोडून नमस्कार केला, पण बसला नाही. राव रतन सिंग समरकडे पाहत म्हणाले, "हा माझा मुलगा संकल्प पुण्याच्या लॉ कॉलेजमध्ये शिकतो." इकडे अंशुला अजूनही मान खाली घालून बसली होती. तिला असं वाटत होतं, देवा, जमीन फाटावी आणि मी त्यातच नाहीशी व्हावी. तिचं हृदय प्रचंड वेगाने धडधडत होतं. तिला स्वतःला समजत नव्हतं की ती इतकी अस्वस्थ का झाली आहे. मनात ती देवाला म्हणत होती, "हे देवा, त्या दिवशी नकळत मी यांना किती काय बोलून गेले आणि आता त्यांच्याशीच माझं आयुष्यभराचं नातं जोडणार आहात. माझ्याच बाबतीत असे चमत्कार का घडवता?" राव रतन सिंग यांनी संकल्पला आपल्या शेजारी बसवत म्हटलं, "बेटा, ही कमल किशोरजींची मुलगी अंशुला." संकल्पने तिच्याकडे एक नजर टाकली आणि का कोण जाणे, त्याच्या डोळ्यात जणू हजारो दिवे एकाच वेळी उजळले. महिमा हसत म्हणाली, "तुम्ही दोघं तर आधीपासूनच एकमेकांना ओळखत असाल ना? शेवटी एकाच कॉलेजमध्ये शिकता." संकल्पच्या तोंडून नकळत शब्द बाहेर पडले, "हो." पण अंशुला लगेच म्हणाली, "नाही, आम्ही आधीपासून एकमेकांना ओळखत नाही. कालच वार्षिक समारंभात आमची पहिल्यांदाच भेट झाली." हे ऐकून दिशा हसत म्हणाली, "अगं भेटणारच ना, शेवटी दोघांनाही बेस्ट स्टुडंटचा पुरस्कार मिळाला होता." सगळ्यांनी दोघांना मनापासून अभिनंदन केलं. मग राव रतन सिंग म्हणाले, "मुलांनो, आमची इच्छा आहे की तुम्ही दोघांनी एकदा एकांतात निवांत बोलावं. मग तुमचा निर्णय आम्हाला सांगा." कमल किशोरजी लगेच म्हणाले, "हो, अगदी बरोबर. मुलांनी आधी एकमेकांशी मन मोकळं बोलावं. त्यांचा जो निर्णय असेल तो आम्हाला मान्य असेल." दिशाने प्रेमाने अंशुलाचा हात धरला आणि संकल्पकडे पाहून म्हटलं,
चला माझ्या खोलीत या दोघं, असं म्हणत ती अंशुलाला घेऊन त्याच्या खोलीकडे निघाली. संकल्प शांतपणे त्यांच्या मागोमाग खोलीत आला. दिशा हसत म्हणाली, इथे तुम्ही दोघं अगदी निवांत बोलू शकता. तुम्हाला कुणीही त्रास देणार नाही. हे बोलून ती संकल्पकडे पाहून खट्याळपणे हसली आणि बाहेर निघून गेली. संकल्प मात्र एक भुवई उंचावत तिच्याकडे रागाने पाहत राहिला. त्याने अंशुलाला सोफ्यावर बसायला सांगितलं आणि स्वतः पलंगाच्या एका टोकाला जाऊन बसला. आता तो अगदी निवांतपणे तिच्याकडे पाहत होता. त्याच्या त्या सततच्या नजरेमुळे अंशुला खूपच अवघडल्यासारखी झाली होती. मात्र काही वेळापूर्वी दोघांच्या मनात जी विचित्र अस्वस्थता होती ती आता पूर्णपणे शांत झाली होती. संकल्पने तिच्याकडे खोल नजरेने पाहत विचारलं, माझ्याशी लग्न करायला तुम्ही तयार कशा झालात? हे माहीत असूनही की मी खूपच उद्धट आणि कुचक्या स्वभावाचा माणूस आहे. अंशुला काही बोलली नाही. ती फक्त पान खाली घालून बसली होती. उत्तर न मिळाल्याने संकल्प थोडा चिडून म्हणाला, उत्तर द्या मिस अंशुला, मी तुम्हालाच विचारतोय. अंशुला मनातच विचार करत होती, कसला माणूस आहे हा? अशा वेळी एखाद्या मुलीशी कोणी असं बोलतं का? ती काय उत्तर देणार? समोरचा माणूस अजूनही जुन्या गोष्टीच धरून बसला होता. संकल्प पुन्हा म्हणाला, तसं पाहिलं तर तुम्ही दुसऱ्याला बोलायची संधीच देत नाही. त्या दिवशी तर तुम्ही मला किती सुंदर सुंदर पदव्या दिल्या होत्या. मग आज काय झालं? तुमची बोलती का बंद झाली? अंशुलाची अवस्था पाहून संकल्पला गंमत वाटत होती. म्हणूनच तो मुद्दाम तिला अजून छेडत म्हणाला, सांगा ना मिस अंशुला, तुम्हाला माझ्याशी लग्न का करायचं आहे? यावेळी अंशुलाने हळूच डोळे वर केले. क्षणात संकल्प पुन्हा तिच्या मोठ्या काळ्याभोर बोलक्या डोळ्यात हरवून गेला. अंशुला शांत स्वरात म्हणाली, हे लग्न मी माझे काका आणि भाऊ समरसाठी करायला तयार झाले आहे. काकाने तुम्हाला पसंत केलं आहे आणि त्यांची कोणतीही गोष्ट मी कधीच मोडू शकत नाही. यात माझी स्वतःची काही इच्छा नाही. क्षणभर थांबून ती पुढे म्हणाली, आणि हाच प्रश्न मी तुम्हालाही विचारू शकते. तुम्ही मला भेटायला हो का म्हणालात? संकल्प किंचित त्रासिकपणे म्हणाला, जसं तुम्ही तुमच्या काका आणि भावासाठी माझ्याशी लग्नाला तयार झाला आहात, तसंच मीही माझ्या आई-बाबांच्या आनंदासाठी तुम्हाला भेटायला तयार झालो. यात माझीही काहीच इच्छा नाही. तो पुढे म्हणाला, पण एक गोष्ट सांगा, तुम्ही माझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर प्रश्नानेच का देता? अंशुला निरागसपणे हसली, कारण तुम्ही असेच प्रश्न विचारता ज्याची उत्तरं तुमच्याकडेही नसतात. तिचं ते निरागस उत्तर ऐकूनही संकल्प काही बोलला नाही. का कोण जाणे, त्याच्या बोलण्यामुळे अंशुलाचे डोळे पुन्हा भरून आले. तिच्या थरथरणाऱ्या पापण्या पाहून संकल्पच्या मनात पुन्हा काहीतरी हललं. तो काही क्षण तिच्याकडे शांतपणे पाहत राहिला. मग उठत म्हणाला, चला, सगळे आपली वाट पाहत आहेत. दोघं पुन्हा बैठकीत आले. राव रतन सिंगनी संकल्पकडे पाहत विचारलं, काय म्हणतोस बेटा, तुझा निर्णय काय आहे? संकल्पने एकदा भरभरून अंशुलाकडे पाहिलं. त्या क्षणी का कोण जाणे अंशुलाने हळूच डोळे मिटून घेतले. संकल्प शांतपणे म्हणाला, बाबा, मला अंशुला पसंत आहे. या लग्नासाठी माझा होकार आहे. हा ऐकताच अंशुला आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागली. महिमाच्या डोळ्यात आनंद अश्रू दाटून आले. राव रतन सिंगनी आनंदाने उठून आपल्या मुलाला मिठी मारली. आता कमल किशोरजी अंशुला जवळ आले. तिच्या डोक्यावर प्रेमाने हात ठेवत त्यांनी विचारलं, बेटा, तुझी काय इच्छा आहे? अंशुला थोडी अडखळत हळू आवाजात म्हणाली, काका, माझ्याकडूनही हो आहे. हे ऐकताच कमल किशोरजींच्या चेहऱ्यावर समाधानाचं हास्य उमटलं. त्यांनी प्रेमाने तिचं डोकं आपल्या खांद्यावर टेकवलं आणि म्हणाले, सुखी राहा माझ्या लेकी. राव रतन सिंग आनंदाने उभे राहिले. दोन्ही हात पसरवत ते कमल किशोरजींना म्हणाले, ये मित्रा, मिठी मार. आजपासून आपण व्याही झालो. दोघांनी एकमेकांना मिठी मारताच त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. मग कमल किशोरजींनी महिमांकडे पाहत म्हटलं, ताई, आजच आम्हाला नारळ सुपारीचा कार्यक्रम पार पाडायचा आहे. त्यावर महिमाही आनंदाने हसत म्हणाल्या, भाऊसाहेब, आणि आम्हालाही आजच आमच्या लाडक्या सुनेची ओटी भरून तिला आमच्या घरची लक्ष्मी बनवायचं आहे. प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने आपला आनंद व्यक्त करत होता. पण संकल्प मात्र अंशुलाच्या झुकलेल्या पापण्यांमध्ये हरवून गेला होता. हे माझ्यासोबत नेमकं काय घडतंय? मी तर मुलींचं नाव ऐकलं तरी 4 हात दूर पळायचो. आजवर कोणत्याही मुलीकडे असं पाहावंसंही कधी वाटलं नव्हतं. मग आज या लग्नाला नकार का देऊ शकलो नाही?
इकडे अंशुलाने मात्र एकदाही वर पाहिलं नव्हतं. पाहणार तरी कशी? आई बाबांच्या आठवणीने तिचं मन रडत होतं. डोळे अश्रूंनी भरून आले होते. जरा जरी हल्ली असती तरी ते अश्रू ओघळले असते. संकल्प सोडला तर बाकी सगळ्यांना तिच्या मनाची अवस्था समजत होती. संकल्प मात्र स्वतःच्याच भावनांमध्ये पूर्णपणे गोंधळला होता. मग दिशाने प्रेमाने अंशुलाचा हात धरला आणि म्हणाली, चल अंशू, माझ्या खोलीत ये, थोडा वेळ आराम कर. महिमांनी तिचं जेवणही तिचेच पाठवून दिलं. बाकी सगळे जेवण, पाहुणचार आणि थोड्या वेळात होणाऱ्या विधींच्या तयारीत व्यस्त झाले. संकल्प आपल्या खोलीत गेला आणि शांतपणे पलंगावर आडवा झाला. महिमा बाजारातून अंशुलासाठी गुलाबी रंगाच्या बनारसी साडीचा सुंदर सेट घेऊन आल्या होत्या. दिशाने प्रेमाने तिला ती साडी नेसवली. तिचा हलकासा मेकअप केला. लांब सडक केस तसेच मोकळे सोडले. अंशुला एखाद्या अप्सरेपेक्षा कमी दिसत नव्हती. महिमाजींनी तिच्या कानामागे काजळाचा छोटासा टिपका लावत प्रेमाने म्हटलं, माझ्या लेकीला कोणाची नजर लागू नये. असं म्हणत त्या तिला घेऊन बैठकीत आल्या. दिशा पुन्हा संकल्पच्या खोलीत गेली. तो अजूनही तसाच पलंगावर पडला होता. ती हसत म्हणाली, काय रे छोट्या, अजून झोपलायस? खाली विधी सुरू होणार आहेत. संकल्प हळू आवाजात म्हणाला, ताई, मी खूप गोंधळलोय. दिशाने त्याचा हात हातात घेतला. भाई, ती मुलगी म्हणजे खरं सोनं आहे. तू खूप नशीबवान आहेस. ती हसत पुढे म्हणाली, ती मनाने खूप निरागस, प्रामाणिक आणि स्वच्छ आहे. बघशील, एक दिवस असा येईल की तिच्याशिवाय तू एक क्षणही राहू शकणार नाहीस. बैठकीत संकल्प आणि अंशुलाला समोरासमोरच्या सोफ्यावर बसवलं गेलं. आता पहिल्यांदाच संकल्प तिला मन लावून पाहत होता. गुलाबी बनारसी साडीत तिचा गोरा गुलाबी वर्ण आणखीन खुलून दिसत होता. मोठ्या बोलक्या डोळ्यातील हलकीशी काजळाची रेख तिच्या सौंदर्यात आणखीन भर घालत होती. तिच्या चेहऱ्यावर एक निष्पाप, निर्मळ निरागसपणा होता. संकल्पची नजर तिच्या चेहऱ्यावरून हटतच नव्हती. सर्वप्रथम कमल किशोरजींनी संकल्पच्या कपाळावर टिळा लावून रीत पूर्ण केली. त्यानंतर महिमांनी अंशुलाच्या कपाळावर टिळा लावला. नारळ, अक्षदा, हळद, कपडे आणि सोन्याची नाणी तिच्या पदरात ठेवून होणाऱ्या सुनेची ओटी भरली. मग प्रेमाने तिच्या कपाळावर चुंबन घेतलं. अंशुलाच्या अश्रूंनी भरलेल्या थरथरणाऱ्या पापण्या पाहून महिमा तिच्या जवळ बसल्या आणि तिला मिठीत घेत प्रेमाने म्हणाल्या, आमच्या कुटुंबाचा भाग होण्यासाठी मनापासून धन्यवाद बेटा. आजपासून संकल्प आणि दिशासोबत तूही माझीच मुलगी आहेस. आणि माझ्या मुलांच्या डोळ्यात अश्रू आले तर माझंही मन तुटतं. इतकं म्हणत त्यांनी अंशुलाला घट्ट मिठी मारली. आईच्या मायेचा तो उबदार स्पर्श मिळताच अंशुला हुंदके देत रडू लागली. पण नुकतंच जुळलेलं ते आई मुलीचं नातं सोडून तिथल्या इतर कुणालाही तिच्या अश्रूंची जाणीव झाली नाही. मग महिमा म्हणाल्या, भाऊसाहेब, मुलांना देवीच्या दर्शनाला घेऊन जायचं आहे. तिचा आशीर्वाद घेऊया. त्यावर कमल किशोरजीही आनंदाने म्हणाले, हो नक्कीच, आपण सगळे मिळून मंदिरात जाऊ. मंदिरात दर्शन घेताना संकल्प मुद्दाम अंशुलापासून थोडा दूर जाऊन उभा राहिला. हे पाहताच दिशा हसत त्याचा हात धरून त्याला अंशुलाच्या शेजारी उभं करत म्हणाली, आता नाही छोट्या, आता तिच्यापासून दूर पळता येणार नाही. आता तर आयुष्यभर एकमेकांच्या सोबतच राहायचं आहे. हे ऐकताच अंशुला आणखीनच संकोचली. संकल्प मात्र चिडून म्हणाला, बस ताई, पुरे. त्याचा तो कडक आवाज ऐकताच अंशुला दचकली आणि घाबरून एक पाऊल मागे सरत त्याच्यापासून थोडी दूर जाऊन उभी राहिली. तिला तसं पाहून दिशाने प्रेमाने अंशुलाचा हात हातात घेतला आणि म्हणाली, अंशू, त्याच्यापासून घाबरण्याची काहीच गरज नाही. माझा भाऊ थोडा अकडू आहे हे खरं, पण मनाने खूप चांगला आणि आपल्या माणसाची मनापासून काळजी घेणारा आहे. ती हलकसं हसत पुढे म्हणाली, लग्नाच्या नावाने घर सोडून जाण्याची धमकी देणारा हा मुलगा तुला पाहताच एक शब्दही न बोलता लग्नाला होकार देतो. हे त्याच्या मनात तुझ्याविषयी निर्माण झालेल्या भावनांचंच तर लक्षण आहे. तुमच्या नात्याला थोडा वेळ दे. मी तुमच्या दोघांच्या डोळ्यात पाहिलंय. तुमचं प्रेम एक दिवस सगळ्यांसाठी आदर्श ठरेल. हे ऐकताच अंशुलाने भावुक होऊन दिशाला घट्ट मिठी मारली आणि संकल्प तो तर आधीच तिथून निघून गेला होता. दुसरीकडे वाराणसीतील एका उच्चभ्रू भागात उभा असलेला पांढरा शुभ्र आलिशान बंगला. मुख्य प्रवेशद्वारावर मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, यादवंशी सदन. बाहेर 2 गार्ड बंदूक घेऊन पहारा देत उभे होते. घराच्या आत एका प्रशस्त शयन कक्षात
डोळ्यावर चष्मा लावलेल्या वृद्ध शांती देवी पलंगाला टेकून बसल्या होत्या. त्यांच्या मोबाईलवर व्हिडिओ कॉल सुरू होता. दिल्लीतील राव सदनमध्ये सुरू असलेला संकल्प आणि अंशुलाच्या नारळ सुपारीचा कार्यक्रम त्या एकटक पाहत होत्या. कार्यक्रम पाहताना वारंवार त्यांच्या डोळ्यात अश्रू दाटून येत होते. त्या अलगद चष्मा काढून डोळे पुसायच्या आणि मग त्यांची नजर समोरच्या भिंतीवर लटकलेल्या चंदनाच्या हाराने सजलेल्या एका मोठ्या फोटोवर जाऊन स्थिर व्हायची. तो फोटो होता त्यांचा मोठा मुलगा आनंद किशोर यादवंशी आणि सून आरती यांचा. अंशुला ही त्यांचीच मुलगी. शांती देवी तिच्या आजी असल्या तरी आज त्या तिच्यासाठी संपूर्ण जग होत्या. कारण 3 वर्षापूर्वी एका कार अपघातात अंशुलाच्या आई वडिलांचा मृत्यू झाला होता. पण सगळ्यांनाच माहित होतं की तो अपघात नव्हता, तो एक नियोजित खून होता. मात्र ठोस पुरावे नसल्यामुळे कुणी आजही मोकाट फिरत होता. हीच गोष्ट शांती देवीच्या मनाला दिवस रात्र पोखरत होती. अफाट संपत्ती, मोठं नाव आणि प्रभाव असूनही स्वतःच्या मुलगा सुनेच्या मारेकऱ्यांना शिक्षा मिळवून देता येत नव्हती. त्या फक्त एका आशेवर जगत होत्या. एक दिवस त्या गुन्हेगारांना त्यांच्या कृत्याची शिक्षा नक्की मिळेल. त्यांचा नातू समर तर तरुण रक्ताचा होता. रागाच्या भरात तो अनेकदा म्हणायचा, आजी, त्या हरामखोरांना मी काही मिनिटात संपवू शकतो. पण शांती देवी त्याला कठोरपणे थांबवत म्हणायच्या, नाही समर, मला माझ्या कुटुंबाला पुन्हा वैराच्या आगीत ढकलायचं नाही. मला देवावर पूर्ण विश्वास आहे. ज्यांनी पाप केलंय त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा नक्की मिळेल. व्हिडिओ कॉलमध्ये अंशुला आपल्या होणाऱ्या सासूच्या मिठीत शिरून हुंदके देत रडताना दिसताच शांती देवींचेही अश्रू अनावर झाले. त्यांनी पुन्हा एकदा मुलगा आणि सुनेच्या फोटोवर नजर टाकली आणि 3 वर्षापूर्वीच्या आठवणी त्यांच्या डोळ्यासमोर चित्रपटासारख्या तरळू लागल्या. त्या काळी यादवंशी सदन संपूर्ण परिसरात अभिमानाने डौलत उभं होतं. कारण त्या घरात राहत होता त्यांचा सिंहासारखा मुलगा आनंद किशोर यादवंशी. आपल्या ताकदीसाठी, न्यायप्रिय स्वभावासाठी आणि माणुसकीसाठी तो संपूर्ण भागात प्रसिद्ध होता. शांती देवीच्या डोळ्यासमोर भूतकाळाची प्रत्येक घटना जिवंत होऊ लागली. हे सगळं खोलीबाहेर उभी राहून एक स्त्री पाहत होती. ती होती कमल किशोर यांची पत्नी आणि अंशुलाची काकू चंचला. तिच्या चेहऱ्यावर संताप स्पष्ट दिसत होता. ती मनातच तिरस्काराने म्हणाली, ज्या अंशुलाला तुम्ही डोक्यावर बसवून ठेवलंय तीच मनहूस या यादवंशी सदनच्या विनाशाचं कारण आहे. मुलगी नाही, जादू टोनेवाली आहे ती. तिने संपूर्ण कुटुंबाला आपल्या जाळ्यात अडकवलंय. चंचलाच्या मनात अंशुलाविषयी इतका द्वेष होता की तिच्या हातात असतं तर तिने तिला विष देऊनही मारून टाकलं असतं. मित्रांनो, आता अंशुलाच्या आई वडिलांचा खून नेमका कोणी आणि का केला? खरंच अंशुलाच यादवंशी सदनच्या विनाशाचं कारण होती का? चंचलाच्या मनात तिच्याविषयी एवढा प्रचंड द्वेष का होता? आणि संकल्प व अंशुलाच्या मनात उमलू लागलेलं हे नातं खरंच प्रेमात बदलणार होतं का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी कथेचा पुढील भाग नक्की वाचा. भेटूया पुढच्या भागात. लागी तुमचे मन की लगन या कथेचा हा पहिला भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.